नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन. नवी मुंबईच्या कोपरखैरणेतील कांचनगंगा सोसायटीच्या विरुद्ध बाजूला असलेल्या खाडी किनाऱ्यालगतच्या झुडपांमध्ये रविवारी सायंकाळी एका महिलेचा मृतदेह आढळून आला होता. या महिलेचे वय 35 ते 40 दरम्यान होते. महिलेच्या गळ्यावर ओढणीने व्रण आढळून असल्याने घटनेचे गूढ वाढले होते. कोपरखैरणे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत महिलेची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. महिलेची ओढणीने गळा आवळून हत्या केल्याचे प्राथमिक तपासात आढळून आले. तसंच पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह खाडीमध्ये ढकलून दिला असावा अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली होती. त्या अनुषंगाने तपास सुरू करण्यात आला. सुरुवातीला तिची ओळख पटणे गरजेचे असल्याने मृतदेहाचे फोटो सर्व पोलीस ठाण्यांना धाडण्यात आले. ट्रॉम्बे पोलीस ठाणे ते तिच्या बेपत्ता होण्याची तक्रार आढळून आली. बेपत्ता महिला आणि मयत महिलेत साम्य असल्याचं दिसून आलं. याची शहानिशा करण्याकरिता फिर्यादी मोहम्मद हाशमी याच्याकडे मयत महिलेचा फोटो दाखवून चौकशी केली असती सदर महिला त्याची पत्नी असल्याची माहिती त्यांना दिली. तसेच तिचे नाव सायदा बानू हासमी असल्याचे व ती जुईनगर येथे हाऊस कीपिंगचे काम करीत असल्याचे समोर आले. पोलिसांनी मयत महिलेचा मोबाईल मिळवला. त्या अनुषंगाने गुन्ह्यात जलद गतीने तपासाचे चक्र फिरवून तांत्रिक तपास करून काही संशयितांचे मोबाईल क्रमांक मिळवले गेले. या हत्येमागे राजकुमार बाबूराम पाल संशयित असल्याचा कयास पोलिसांनी काढला व त्याला ताब्यात घेतलं. तेव्हा मयत सायदा बानू हासमी हिचे राजकुमार सोबत अनैतिक संबंध असल्याचं तपासात समोर आले. पाल हा कौसिका सोसायटीमध्ये सुरक्षा रक्षकाचं काम करतो. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मयत महिला सायदा बानू हासमी हिने लग्नाचा तगादा लावल्याने तिचा ससेमिरा टाळण्यासाठी हत्या केल्याची कबुली दिली. तिला निर्जन जागा असलेल्या कोपरखैरणे खाडी किनारी बोलावून तिचा गळा ओढणीने आवळून हत्या केल्याची कबुली त्याने दिली, अशी माहिती गुन्हे शाखा उपायुक्त अमित काळे यांनी दिली. वादळवारा लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल. नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.